हे जे संकट आहे करोना, हे अजूनही संपता संपत नाही. म्हणजे मी फेसबुक लाईव्ह मध्ये एकदा म्हटलं होतं, सरणार कधी रण, हे रण कधी सरणार हेच कळत नाही अजून. रण मानताय, रणच आहे, रणतंत्र नाही, मोठं जागतिक. जसं मी मागेच म्हटलं होतं की वर्ल्ड वॉर आहे, दुसरं वॉर अगेन्स्ट व्हायरस, फार भयानक आहे. ज्यांनी हे खरं विश्वयुद्ध आहे, कारण त्यांनी पूर्ण जग व्यापून टाकलेलं आहे. आज सुद्धा अनेक देशांमध्ये ज्यांनी लॉकडाऊन उठवला घाई गर्दीने, किंवा सगळं काही संपलं असं समजून लॉकडाऊन उठवला, ते परत लॉकडाऊन करतात. काही ठिकाणी तर त्यांनी ऑस्ट्रेलियामध्ये वगैरे तुम्ही ऐकलं की एका विभागामध्ये त्यांनी सैन्याला पाचारण केलं. महाराष्ट्रात सैन्य बोलवण्याची कधीच वेळ आलेली नव्हती. नमस्कार. सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची मुलाखत घेतली. यावेळी ध्यानीमनी नसताना मी मुख्यमंत्री झालो असं वक्तव्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं आहे. आत्ता सुद्धा एक विचित्र योगायोग आहे, पण ध्यानीमनी नसताना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी खांद्यावर आली, जागतिक आरोग्यविषयक आणीबाणीची स्थिती निर्माण झाली आहे, अशा वेळी ही जबाबदारी मिळाली त्यातून आता आपण बाहेर जात असून हा कठीण काळ आहे. संकट कोणतंही असलं तरी त्याच्या खोलात जाणं फार महत्त्वाचं आहे, असं उद्धव ठाकरेंनी यावेळी म्हटलं आहे. कोरोना म्हणजे खरंच विश्वयुद्ध आहे. आजसुद्धा ज्यांनी घाईने लॉकडाऊन उठवला किंवा सगळं काही संपलं असं समजून लॉकडाऊन उठवला, ते देश परत लॉकडाऊन करत आहेत. ऑस्ट्रेलियाचं उदाहरण घ्या. तुम्ही ऐकलं असेल की त्यांनी काही भागात सैन्याला पाचारण केलं आहे. महाराष्ट्रात सैन्य बोलवायची कधीच वेळ आली नव्हती, असंही उद्धव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं आहे. एखाद्या विषयाचं मूळ तुम्हाला कळल्याशिवाय निर्णयाप्रत जाता येत नाही. आज कोरोना या विषयावर कोणीही नाही, प्रत्येकजण आपल्या अनुभवातून वागत आहे, त्यातून शहाणं व्हायचं की नाही हा त्याचा प्रश्न आहे, असं उद्धव ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये संजय राऊत यांना म्हटलं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी जीवन मराठीला सबस्क्राईब करा. या व्हिडिओबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर आमच्या कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.